नमस्कार. टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इंग्लिशमधून मुलांना प्रश्न बनवायला कसा शिकवायचा. त्यामध्ये आपण व्हॉट आणि वेन या दोन प्रश्नार्थी शब्दापासून प्रश्न कसा बनवायचा ते शिकवलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत की हाऊपासून प्रश्न कसा बनवायचा. हाऊ म्हणजे काय किंवा हाऊचा अर्थ काय होतो तर कसा किंवा कसे. तर ज्यावेळी तुम्हाला कसा किंवा कसे याच्याशी रिलेटेड प्रश्न विचारायचे असतात त्यावेळी तुम्हाला त्या प्रश्नाची सुरुवात ही हाऊने करावी लागते. तर आज आपण या प्रकारचेच प्रश्न कशा पद्धतीने बनवू शकतो ते आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या व्हिडिओ पाहत असाल परंतु चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली, तुम्हाला व्हिडिओ जर काही उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक शेअर करायला पण विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. प्रश्न बनवताना आपलं सूत्र असतं नेहमी की प्रश्नार्थी शब्द जो वाक्यामध्ये असेल तो, त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, त्यानंतर कर्ता, त्यानंतर आपलं मूळ क्रियापद, मुख्य क्रियापद जे आपल्या वाक्यामध्ये आलेलं आहे आणि त्यानंतर राहिलेलं वाक्य आणि प्रश्न चिन्ह. तर अशाच पद्धतीने आपण प्रश्न बनवणार आहोत. पहिला प्रश्न आहे तू शाळेत कसा जातोस. तर ज्यावेळी साधा काळ असेल त्यावेळी सहाय्यकारी क्रियापद हे नेहमी डू किंवा डूचं रूप वाक्याच्या काळानुसार वापरायचं असतं. आता इथं हे साधंच वाक्य आहे, साधा काळ आहे म्हणून आपण इथं काय करणार आहोत तर डूचं सहाय्यकारी रूप वापरणार आहोत. साधा वर्तमान काळ आहे म्हणून डूचं वर्तमानकाळी रूप आपण वापरणार आहोत. तू शाळेत कसा जातोस, कसा आलेला आहे म्हणून हाऊनी प्रश्नाची सुरुवात करायची आहे. हाऊ. आता सहाय्यकारी क्रियापद डू, हाऊ डू. करता आहे आपला तू म्हणजे यू, हाऊ डू यू. शाळेत कसा जातोस म्हणजे जाणे हे आपलं मुख्य क्रियापद आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे मुख्य क्रियापद म्हणून काय येणार आपलं हाऊ डू यू गो. कुठे शाळेत, टू स्कूल. हाऊ डू यू गो टू स्कूल. तू शाळेत कसा जातोस. नेक्स्ट, तुला आता कसं वाटत आहे. आता कसं यासाठी सुद्धा आपण हाऊ वापरतो. हाऊ. आता हा कसं वाटत आहे हा काळ कोणता आहे तर चालू काळ आहे. तुमच्या लक्षात आलं असेल वाक्यावरून की आपण आत्ता विचारतोय की तुला आत्ता कसं वाटत आहे म्हणून हा चालू काळ आहे. म्हणून चालू काळामध्ये नेहमी टू बीचं रूप वापरायचं असतं सहाय्यकारी क्रियापद म्हणून. आता करता आहे आपला तुला म्हणजेच यू आणि यू सोबत नेहमी यू आणि काळ आहे वर्तमान काळ आहे वरून आपल्या लक्षात येते की काळ हा वर्तमान काळ आहे. करता आहे यू, काळ आहे वर्तमान काळ म्हणून आणि चालू वर्तमान काळ म्हणून यू ज्यावेळी करता असेल त्यावेळी आपल्याला यू सोबत नेहमी आर हेच सहाय्यकारी क्रियापद वापरायचं आहे. म्हणून प्रश्न असा तयार होईल हाऊ आर यू सोबत आपण इज वापरत नाही किंवा ॲम वापरत नाही. यू सोबत नेहमी आरच वापरलं जातं. भले यू एकवचनी वापरलेला असेल किंवा अनेकवचनी म्हणून वापरलेला असेल. हाऊ आर यू कसं वाटत आहे. वाटत आहे. वाटणे म्हणजे काय फिलिंग. नाव आत्ता म्हणजे नाव. हाऊ आर यू फिलिंग नाव. तुला आता कसं वाटत आहे. नेक्स्ट, तू हे कसं करशील. आता हा भविष्य काळ आहे. आधी आपण हाऊ लिहून घेऊयात. हाऊ कसं आलेलं आहे वाक्यात म्हणून हाऊ. त्यानंतर काय लिहायचं आपल्याला सहाय्यकारी क्रियापद करशील. यावरून आपल्या लक्षात येते की भविष्य काळ आहे म्हणून सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत. विल. हाऊ विल. करता आहे यू, हाऊ विल यू. करणे म्हणजे काय डू.
हाऊ विल यू डू दिस, हे म्हणजे दिस. हाऊ विल यू डू दिस, तू हे कसं करशील. नेक्स्ट, तू हे कसं केलं. आता तू हे कसं केलं आणि कसं करशील यामध्ये अगदी थोडासा फरक आहे, तो म्हणजे काळाचा. पण काळामुळे आपल्या वाक्यामध्ये बराच बदल होतो. जसं की हाऊ केला, आता हा भूतकाळ झाला म्हणून, आणि हे साध्या काळातील वाक्य आहे म्हणून याच्यासोबत डूचं सहाय्यकारी क्रियापद आपल्याला डूचं रूप वापरावं लागणार. केलं म्हणजे काम करून झालेलं आहे म्हणून येणार डीड. हाऊ डीड, करता आहे तू म्हणून यू. हाऊ डीड यू, केलं हेच आपलं मुख्य क्रियापद आहे म्हणून डूच पुन्हा एकदा येणार. हाऊ डीड यू डू, आणि हे साठी दिस. हाऊ डीड यू डू दिस. त्यानंतर नेक्स्ट, तू हे कसं केलं आहे. आता पुन्हा हे आहे आलेलं आहे म्हणजे काळ, हा काळ आहे पूर्ण काळ. यामध्ये वापरणार आहोत आपण टू हॅव आणि पी म्हणजे क्रियापदाचं पास्ट पार्टिसिपल. पहिल्यांदा हाऊ, आता तू सोबत नेहमी टू हॅवचं रूप वापरायचं आहे आपल्याला आता, कारण हा पूर्ण काळ आहे म्हणून हॅव. यू सोबत नेहमी हॅव येतं. हाऊ हॅव यू. आता केलं, इथं सुद्धा मूळ क्रियापद आपलं केलंच आहे, पण केलं म्हणजे डू, पण आपल्याला क्रियापदाचं पास्ट पार्टिसिपल वापरायचं आहे म्हणून डूचं पास्ट पार्टिसिपल पी डन. हाऊ हॅव यू डन दिस, हे साठी दिस. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, तुला हे कसं माहीत. तुला हे कसं माहीत. पहिल्यांदा लिहून घ्यायचं आहे हाऊ कसंसाठी. हाऊ, काळ आहे साधा म्हणून डूला सहाय्यकारी क्रियापद म्हणून वापरायचं आहे. वर्तमान काळ असल्यामुळे डू. हाऊ डू यू, क्रियापद आहे, करता आहे यू, आणि माहीत असणे म्हणजे नो, आणि हे साठी दिस. हाऊ डू यू नो दिस. नेक्स्ट, तू अंदाज कसा लावला. आता हाऊ, आता अंदाज लावला म्हणजे अंदाज लावून झालेला आहे, म्हणजेच हे भूतकाळी वाक्य आहे आणि साधा भूतकाळ आहे म्हणून डूचं सहाय्यकारी रूप वापरणार आपण डीड. भूतकाळ असल्यामुळे डीड. हाऊ डीड यू, अंदाज लावणे, यासाठी काय वापरतो आपण गेस. नेक्स्ट, तुला क्लास कसा वाटला. तुला क्लास कसा वाटला. कसासाठी हाऊ. वाटला म्हणजे भूतकाळ आहे म्हणून हाऊ डीड. साधा भूतकाळ आहे म्हणून डूचं सहाय्यकारी रूप वापरलेलं आहे आपण. हाऊ डीड यू, करता वापरायचा आहे, यानंतर आपण यू वापरलेला आहे. आता कसा वाटला म्हणजे तुला हा क्लास कसा वाटला, तुला हा क्लास आवडला का, म्हणून आपण इथं लाईक वापरणार आहोत. हाऊ डीड यू लाईक दी क्लास. नेक्स्ट, ही मशीन कशी चालते. पहिल्यांदा हाऊ लिहून घेऊ. हाऊ साधा वर्तमान काळ आहे, परंतु आपण या मशीनबद्दल बोलत आहोत म्हणून डूचं सहाय्यकारी, डूलाच वापरणार आहोत आपण सहाय्यकारी रूप म्हणून, पण डज वापरणार आहोत. हाऊ डज दिस मशीन वर्क. नेक्स्ट, तो तिथे कसा राहत असेल. आता राहत असेल यावरून आपल्या लक्षात येतं की हे भविष्यकाळी वाक्य आहे म्हणून
भविष्यकाळी सहाय्यकारी रूप वापरणार आपण हाऊ विल, तो साठी ही तिथे कसा राहत असेल म्हणून बी लिव्हिंग देअर. नेक्स्ट त्याने हे कसं केलं असेल, हाऊ विल, हा सुद्धा भविष्यकाळ आहे म्हणून विल घेणार आहोत आपण. हाऊ विल केलं असेल म्हणजे पूर्ण काळ आहे, पूर्ण काम झालेलं आहे म्हणून आपल्याला काय करायचे, ही हॅव. हाऊ विल ही हॅव डन दिस. या पद्धतीने आपण हाऊ पासून कसे प्रश्न बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला शेअर करा. धन्यवाद.